गोवा विद्यापीठात इथं एकदम गोंधळ चालू आहे। MA1ला 20 मुलं शिकतात, MA2ला 19 मुलं शिकत आहेत। त्यांना शिकवायला बरोबर प्राध्यापक नाही आहे। कुठलं डिपार्टमेंट? मराठीत शिकतात आहे। 16 जूनला त्यांचं वर्ष सुरू झालं होतं। आता 4 महिने कंप्लीट झाले आहे। ऑक्टोबरमध्ये त्यांची परीक्षा आहे आणि अजून त्यांचं सिलेबस कंप्लीट झालेलं नाही। फर्स्ट इयरला 5 सब्जेक्ट आहे, सेकंड इयरला 6 सब्जेक्ट आहे आणि या 5 सब्जेक्टला 4-4 क्रेडिट असतात। हे 4-4 क्रेडिट 2 पण क्रेडिट कंप्लीट झालेलं नाही आणि आज त्यांनी काल मला वाटतं प्रेस कॉन्फरन्स वगैरे काय घेऊन काही आज पेपरवरती बातमी आली आहे की ते नोव्हेंबरमध्ये प्राध्यापक अपॉइंट करणार आहे। हा गोंधळ आता इतर डिपार्टमेंटमध्ये आहे मला माहीत नाही, पण हा मराठीमध्ये बराच गोंधळ चालू आहे। त्याचा जाब विचारायला आम्ही आता हेड HODला भेटायला आलो आणि व्हाईस चान्सलरने आम्हाला 2 वाजता अपॉइंटमेंट दिली आहे। त्यांना पण भेटू, पण ह्याने आपले हात झटकलेले आहेत। बाळकृष्ण कानोळकर तो म्हणतो सगळं सारखं चालू आहे आणि काय तो मला बोलायलाच तयार नाही। तो म्हणतो काय ते तुम्ही लिहून द्या म्हणतो तो। सो हा गोंधळ जो आहे हे बरोबर नाही आहे। एवढे विद्यार्थी गप्प का राहिले? विद्यार्थी बिचारे काय करणार मग? त्यांच्या बदला वगैरे घेणार ना ते ते परत त्यांच्याकडे जर शिक्षक नाही तर ते कसे शिकणार? ते काल मला वाटतं काल शिष्टमंडळ त्यांचं VC कडे गेलं होतं आणि व्हाईस चान्सलरने त्यांना 3 तास इथं ताटकं ठेवलं आणि शेवटी भेटच दिली नाही। तर मी गोमंतक मराठी अकादमीचा अध्यक्ष आणि इथं नुसते गोमंतक मराठी अकादमी नाही तर मराठी प्रेमी पण आहे। आर्किटेक्ट आपले मच्छिंद्रचारी वगैरे सगळे इथं आहेत। तर तुम्ही तिथे गळचेपी कशी केली? मुलं समजा 60 असतील तर एकच शिक्षक तिथे पाठवायचे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायला द्यायचं नाही, मेंटेनन्स व्यवस्थित करायचं नाही, असं करून त्या वास्तूचं म्हणजे प्राथमिक शाळेचं अगदी अतोनात नुकसान होईपर्यंत वाट बघत राहायचं। नंतर अशा परिस्थितीत मग मुलं कशी जाणार? म्हणजे हे सगळं षडयंत्राचा एक तो विषय सिस्टमॅटिक मॅन्युप्युलेटेड षडयंत्र असं ते होतं आणि त्याच्यात त्यांनी यश बऱ्यापैकी मिळवलेलं आहे। आज 1200 मराठी प्राथमिक शाळांमध्ये मधल्या फक्त 700 की 650 शाळा एवढ्या जिवंत आहेत आणि हाच प्रकार आज विद्यापीठात जर होत असेल तर याच्यासारखं दुर्दैवी कुठचीच गोष्ट नाही असं आम्ही मानतो। व्हाईस चान्सलर काय म्हणतात, मराठी सोडूनच द्या, पूर्ण गोवा विद्यापीठ जे आहे ते अंडर स्टाफ आहे। 44% डेफिसिट आहे। असं वाटतं मला की आमचे गोव्याचे शिक्षण मंत्री जे मनोहर पर्रीकर जे आहे ना, ते मनोहर पर्रीकर यांच्याकडे थोडंही लक्ष देत नसेल असं एकंदरीत आम्हाला असं वाटतं यांच्यावरून की मनोहर पर्रीकरने यांच्याकडे मिटिंगच घेतल्या नसेल, त्याला पडलेलंच नाही, गोव्याच्या शिक्षण खात्याचं त्याला काहीही पडलेलं नाही असं एकंदरीत त्याच्या जो VC कडे आम्ही आता जी बातचीत केली तर त्याच्याकडे सोल्युशन काही वाटत नाही। 44% स्टाफ अंडर स्टाफ आहे इथं, 44% आणि ही कॅनॉट प्रॉमिस असं तो काही प्रॉमिस आम्हाला करूच शकत नाही।